नमस्कार, माझं किचनमध्ये मी राणी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। मी आज तुम्हाला ब्रेडचा उपयोग करून इन्स्टंट चॉकलेट पेस्ट्री कशी बनवायची ते दाखवणार आहे। ही खूपच इझी आणि फटाफट होणारी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल। चला तर मग वळूया आजच्या आपल्या रेसिपीकडे। आजच्या आपल्या रेसिपीला लागणारे साहित्य: ब्रेड स्लाइस, डार्क चॉकलेट, दूध, फ्रेश क्रीम, शुगर सिरप आणि चोको चिप्स। सर्वात प्रथम आपण हे चॉकलेट मेल्ट करून घेऊया। त्यासाठी मी इथे टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर ही वाटी ठेवून हे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे। यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे। हे मेल्ट होत आहे तोपर्यंत आपण ब्रेडच्या स्लाइस कट करून घेऊया। ब्रेडच्या साइडच्या कडा काढून टाकायच्या आहेत। अशा प्रकारे ब्रेडच्या स्लाइस काढून घ्यायच्या आहेत। आपले चॉकलेट आता मेल्ट झालेले आहेत। आणखी थोडा वेळ याला चांगला हलवून घ्यायचं आहे। याला छान एकसारखी कन्सिस्टन्सी यायला हवी। हे आता झालेलं आहे। हे आता साइडला थंड करायला ठेवून देऊया। इथे मी 1 कप व्हिप क्रीम घेतलेली आहे, ती आता आपण बीटरने बीट करून घेऊया। ही क्रीम आपण हाय स्पीड वरती बीट करून घेणार आहोत। हे पहा, आपली क्रीम आता फेटून तयार आहे। ही क्रीम फेटण्यासाठी आपल्याला कमीत कमी 8 ते 10 मिनिटे लागतात। यातील थोडी क्रीम मी साइडला काढून ठेवत आहे, ती आपल्याला नंतर डिझाईनसाठी वापरायची आहे। या क्रीममध्ये आपण मगाशी आपण तयार केलेल्या चॉकलेट सिरपमधील 1 मोठा चमचा सिरप क्रीममध्ये टाकायचा आहे। त्यामुळे या क्रीमला चॉकलेटचा फ्लेवर येईल। आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। चला तर आता आपण पेस्ट्री करायला सुरुवात करूया। याच्यावर थोडीशी व्हिप क्रीम लावून घ्यायची सुरुवातीला। याच्यावर ब्रेड स्लाइस ठेवून घ्यायचे। या ब्रेड स्लाइस वरती मी इथे शुगर सिरप तयार केलेला आहे, ते घालून घेणार आहे। हे शुगर सिरप मी 1/3 कप पाण्यामध्ये 3 टेबलस्पून साखर घालून तयार केलेला आहे। हा ब्रेड पूर्ण शुगर सिरपमध्ये सोक करायचा आहे। आता याच्यावर व्हिप क्रीम, आता याच्यावर व्हिप क्रीमचा लेयर द्यायचा आहे। हे इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं। पुन्हा याच्यावर ब्रेड स्लाइस, थोड्याशा प्रेस करायच्या। शुगर सिरप,
अशाच प्रकारे मी ते एकावर एक 4 लेयर बनवून घेणार आहे। हा केक आपला क्रीम लावून तयार आहे। आता आपण कमीत कमी 10 ते 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवूया, जेणेकरून त्यावर डिझाईन करणं इझी जाईल। आपलं चॉकलेट सिरप असं घट्टसर झालेलं आहे। ते अर्धा वाटी चॉकलेट मेल्ट करायला मी 2 टेबलस्पून दूध वापरलं होतं। यामध्ये आणखी थोडंसं दूध ॲड करून ते थोडं पातळ करून घेऊया। याला आपण डबल बॉयलरमध्ये मेल्ट करून घेऊया। याची कन्सिस्टन्सी आपल्याला पोरिंग कन्सिस्टन्सी हवी आहे। ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे। आपण आता गॅस बंद करूया। हे आपण 5 मिनिटं थंड करून घेऊया। हा केक फ्रीजमध्ये 15 मिनिटं थंड झालेला आहे। आता याच्यावर आपण हे तयार केलेलं चॉकलेट सिरप ओतून घेऊया। हे सिरप पूर्णपणे थंड झालेलं आहे। साइडचे एक्स्ट्रा सिरप काढून घेऊया। या पेस्ट्रीज आता आपण कट करून घेऊया। इथे मी पाइपिंग बॅगमध्ये व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे। त्याला मी स्टार नोझल लावलेला आहे। आता आपण डेकोरेशन करूया याच्यावर। याच्यावरती चोको चिप्स टाकूया। हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही याच्यावर डेकोरेट करू शकता। हे आपण फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवूया। अशा प्रकारे आपली इन्स्टंट चॉकलेट पेस्ट्री तयार आहे। तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल। ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।